दररोज भाजीला काय बनवायचं? तर हा आपल्याकडील एक अतिशय गहन असा प्रश्न आहे. परंतु बऱ्याचदा म्हणजे मला हा प्रश्न इतका सिरियस वाटत नाही, आणि त्याचं कारण म्हणजे मी ट्राय करत असलेले कॉम्बिनेशन्स. येस, अर्थातच काही रेसिपीज ह्या आपल्याला नव्याने देखील ट्राय कराव्या लागतात. तर हाय, हॅलो आणि वेलकम फ्रेंड्स, आणि मी परत एकदा तुमचं स्वागत करते आपल्या नवीन अशा फूड व्लॉगमध्ये. तर आजच्या फूड व्लॉगमध्ये मी बनवणार आहे तोंडलीची भाजी, आणि यामध्ये नवीन कॉम्बिनेशन काय, तर म्हणजे याआधी मसाल्याची किंवा हरभऱ्याच्या डाळीमध्ये युजली ही तोंडली बनवली जातात, पण आज पहिल्यांदाच मी ती ट्राय करणार आहे तुरीच्या डाळीमध्ये. तुरीच्या डाळीमध्ये यासाठी कारण घरात लहान बाळ असल्यामुळे वरण भात दररोज बनतोच, आणि त्यामुळे डाळ लावल्याच जाणार होती, त्यामुळे मग मी हरभऱ्याच्या डाळीमध्ये न बनवता तुरीच्या डाळीमध्ये हे कॉम्बिनेशन ट्राय करणार आहे. तर दारामधील वेलीला छान प्रकारे अशी 7-8 तोंडली मिळाली, म्हणजे दोन जणांचं जेवण तर त्यामध्ये सहज होऊन जातं. 1 ते 1.5 प्लेट भाजी यामध्ये सहज बनते. त्यासाठी 1/2 वाटी तुरीची डाळ ही मी भिजत घातलेली होती, परंतु ॲक्च्युली घाई असल्यामुळे ती जास्त वेळ नाही भिजवता आली, त्यामुळे 5-10 मिनिटांमध्येच काढून घेऊन काही सेकंदांसाठी मी तिला कुकरमध्ये वाफवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ती थोडीशी अडत कच्ची अशी मला हवी आहे, अर्धी शिजलेली आणि अर्धी कच्ची. तर आता त्यासाठी बाकीचं मटेरियल, तर छानपैकी दारामधला फ्रेश असा कढीपत्ता, आणि जास्त असं काही त्यासाठी लागत नाही आहे, कारण अगदी सहज आणि पटकन झटपट मला ती बनवायची आहे, त्यामुळं तोंडली, त्यानंतर कढीपत्ता आणि टोमॅटो असल्यास टोमॅटो आणि लसूण. तर आता टोमॅटो नसल्यामुळे मी फक्त इथे लसूण त्याची पेस्ट करून टाकणार आहे. आता दिसायला ही थोडीशी जाडसर अशी तोंडली दिसत आहे, परंतु ती अगदी कोवळी अशी आहेत, आणि ती कशी चेक करायची म्हणजे त्याचं देठ आपण बघू शकतो. त्याचं देठ हे अगदी सहज तुटून येते आणि छान अशी ही भाजी लागते, कारण बऱ्याच ठिकाणी ना ज्यांना या भाज्यांची माहिती आहे त्यांना त्या सहजासहजी मिळत देखील नाहीत, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा आपल्याला ह्या मिळेल तर ह्या नक्की खाल्ल्या गेल्या पाहिजे. तर आता ही तोंडली मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, आणि जसं की मी सांगितलं की ही अगदी कोवळी आहेत, तर आपण बघू शकतो की ती इझिली त्याचं देठ हे तुटतंय, आणि म्हणजे दिसायला जरी ती मोठी असली तरी खूप नाजूक अशी ती आहेत आणि छान आहेत, म्हणजे फ्रेश अशी जरी ती आपल्याला मिळत आहेत. आणि एवढ्या तोंडल्यांमध्ये 1 ते 2 व्यक्तींचं जेवण किंवा 1 ते 2 व्यक्तींसाठी जर आपल्याला बनवायची असेल तर सफिशियंट अशी ती आहे. तर आता धुतल्यानंतर मी ती कोरडी करून घेणार आहे, आणि कोरडी केल्यानंतर व्यवस्थित असे तिचे बारीक काप करून घेणार आहे. तर काप आपण हिच्या गोल चकत्या देखील करू शकतो, किंवा मग जसं आपण पोटॅटोच्या वगैरे त्याच्या जसे स्लाइसेस बनवतो छोट्या छोट्या, तर तशा देखील कट करू शकतो. आता ही जी भाजी आहे तर ती डाळीमध्ये मी बनवणार आहे. युजली ज्यावेळेस ती हरभऱ्याच्या डाळीमध्ये बनवली जाते तर ती थोडीशी कोरडी या प्रकारातच बनवली जाते, परंतु तुरीच्या डाळीमध्ये बनवल्यानंतर आपण ती थोडीशी पतलीसुद्धा किंवा पातळसुद्धा बनवू शकतो, म्हणजे जेणेकरून 2 व्यक्तींचं जेवण हे इतक्यामध्ये सफिशियंटली होतं. आता तोंडली जी आहे तर ती जवळपास कापून झालेली आहे, आणि ही डाळ जी मी सांगितलं होतं की थोडीशी अडत कच्ची, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये डाळीच्या जे डाळिंबे आहेत डाळीचे दाणे तर ते दिसत आहेत, तर तशी मला आवडते, त्या हिशोबाने मी ती घोटणार नाही आहे, थोडीशी तशीच टाकणार आहे. तर आता लसूण जो आहे तर लसूणसुद्धा सोलून झालेला आहे, आणि तो वाटून घेणार आहे. अगदी मोजक्या आणि थोडक्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. जसं कढईमध्ये तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता हा छान परतून घेतला, आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड केलं थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट. बाकी मसाला ॲड केला नाही तरी चालतो, आणि हळद जी आहे तर ते वरण शिजवताना म्हणजेच डाळीमध्येच घातलेलं होतं. तर इथे लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये मी ॲड केली तोंडली, आणि आता अगदी थोडंसं किंचित काहीतरी पाणी टाकून, कारण ती कोवळी अशी होती त्यामुळे शिजण्यासाठी फार असा वेळ लागणार नाही आहे, त्यामुळं एक मोजकं काहीतरी 5 ते 7 मिनटं ती वाफवून घेणार आहे. आणि त्यानंतर डाळ ऑलरेडी शिजवलेली असल्यामुळे डाळ टाकल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून जस्ट फक्त 5 मिनटांमध्ये त्याला एक छान अशी वाफवून घेणार आहे. जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होते अशी तोंडल्याची साधी सोपी आणि झटपट भाजी.
तर ही अगदी मोजकी म्हणजे साहित्य मी वापरलेलं होतं आणि इन्स्टंट अशी भाजी केलेली आहे। तर अशा प्रकारे ज्यावेळेस आपल्यावर भाजीचं संकट असतं की भाजी काय बनवावी, त्यावेळेस डाळींमध्ये आपण अशा प्रकारे कॉम्बिनेशन्स टाकून डाळ भाजी प्रकारामध्ये अशा भाज्या बनवू शकतो। यामध्ये आपण वांगे असतील किंवा पत्तागोबी असेल किंवा पालेभाज्या असतील, तर अशा प्रकारे बनवल्यानंतर भाजीचं संकटही जाणवत नाही आणि छान चविष्ट अशा या भाज्यासुद्धा लागतात। तर तुम्ही देखील अशा प्रकारे ही तोंडली तुरीच्या डाळीमध्ये नक्की ट्राय करा। आणि तोंडलीच्या भाजीसोबत जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी आहे कैरीचे काप। तर हे जी कैरीचे काप आहे, तर आपण पाहू शकतो की याला फक्त हळद आणि मीठ लावलेले आहे। हे काप म्हणजे लहानपणीची एक आठवण। पहिले म्हणजे लोणचं ज्यावेळेस बनवायचं, तर लोणचं बनवण्याच्या आधी ज्यावेळेस कैऱ्या यायला लागायच्या, तर त्यावेळेस बऱ्याचदा पहिले असं बनवलं जायचं म्हणजे इन्स्टंट अशा। तर काल बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला, तर त्यामुळं अशा बऱ्याच अशा छोट्या छोट्या कैऱ्या ज्या आहेत, तर त्या गळून पडल्या, काही ठिकाणी तर अख्खी झाडंसुद्धा कोसळली। तर मग या कैऱ्यांचं करायचं काय, तर त्या छान प्रकारे धुवून घेतल्यात आणि त्यानंतर त्याचे असे छोटे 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 काप करून घेतलेत आणि नंतर त्यामध्ये एकसारखी त्याची काप करून झाल्याच्या नंतर मग त्यामध्ये ॲड केलं फक्त हळद आणि मीठ। आणि हळद आणि मीठ ॲड केल्यानंतर ते एकजीव करून घेतलं आणि अगदी काही मिनिटं जर तसंच ठेवलं तर त्याला छान असं पाणी सुटायला लागतं मिठामुळे, आणि मग त्याची जी आंबट अशी चव लागते, तर आंबट त्यामध्ये मीठ असल्यानंतर तर छान अशी ती चव लागते। म्हणजे कमीत कमी पुढचे 7 ते 8 दिवस जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी हे जे इन्स्टंट असे कैरीचे काप आहे तर ते कामी येतील। आजच्या या फूड व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली तोंडलीची भाजी आणि हे इन्स्टंट असे कैरीचे काप। तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, आणि नवीन व्हिजिटर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि टिकभर प्रेम।